शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर हे नुकतेच गडचिरोली जिल्हा दौऱ्यावर आले असता एटापल्ली तालुक्यातील गुरुपल्ली गावाजवळ झालेल्या भीषण अपघातातील मृतकांच्या घरी सांत्वना भेट देऊन घरच्या मंडळींसोबत चर्चा केली. आमदार बाळू धानोरकर यांनी प्रत्यक्ष अपघातस्थळ गाठून परिस्थिती जाणून घेतली आणि प्रत्येक रुग्णालय गाठून अपघातात जखमी झालेल्यांची तब्येतीबाबत विचारपूस करून वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून लागणाऱ्या खर्चाची विचारणा केली. मृतकांचे घर गाठून त्यांच्या परिवारांची सांत्वना केली आणि मृतकांच्या परिवारातील पाल्यांना शासकीय सेवेत त्वरित समाविष्ट करण्याची मागणी केली. तसंच जोपर्यंत मृतकांच्या नातेवाईकांना शासकीय सेवेत रुजू करून घेण्यात येत नाही, तसंच कंपनी आणि शासनाकडून मृतकांना आणि जखमींना जोपर्यंत आर्थिक मदतीचा लाभ मिळत नाही तोपर्यंत सुरजागड प्रकल्प बंद ठेवण्याचं आव्हान शिवसेनेचे बाळू धानोरकर यांनी केलंय. या लाईट मेटलमध्ये साधारणतः ॲट अ टाइम 100 ट्रक जातात आणि कधी कधी 200-200 ट्रक जातात. त्या ट्रकमध्ये जो ड्रायव्हर होता तो दारू पिलेला होता. त्या ड्रायव्हरने 32 प्रवाशी त्या बसमध्ये बसलेला असताना त्या बसला चिरडून टाकलं. अतिशय दुःखद अशी घटना घडली. 4 लोक जागेवरती मृत्युमुखी पडले. बरेच लोक चंद्रपूरला स्थानांतरित झाले, काही गडचिरोली झाले, काही अहेरीला झाले. आज त्यांची आम्ही भेट घेतली. ज्या मयताच्या घरी जाऊन त्यांचंसुद्धा सांत्वन केलं. काही लोक जे घरी ॲडमिट आहे त्यांनासुद्धा त्यांचीसुद्धा भेट घेतली. एकंदरीत हे जे काम चाललेलं आहे अतिशय नियमाच्या बाह्य काम चाललेलं आहे. ह्या रोडची कॅपॅसिटी नसताना या रोडवरून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड ट्रक वाहून नेल्या जाते. याच्यात मोठा सहभाग राज्य शासनाचा आहे, खास करून भाजपाच्या पाठीमागे आहे. अशा प्रकारचे प्रकार चालले नाही पाहिजे. शासनाने जे सांगितलं की अनुकंपावर आम्ही नोकऱ्या घेऊ, अनुकंप आम्ही बघत आहो. वय लोकांचं डिबार झालं, 70-70 वर्ष वयोगटात लोक चालले गेले तरी पण लोकांना नोकऱ्या प्राप्त झालेल्या नाही. त्याच्यामुळे ज्यांची मयती झाल्या अशाच्या घरच्यांना तात्काळ नोकऱ्या द्यावा. जोपर्यंत त्यांना नोकऱ्या प्राप्त होणार नाही तोपर्यंत